जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकी तर चालू आहे। याचबरोबर आपल्यासोबत आता संदीप साटम जे आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरच काय सांगाल एकंदर या निवडणुकीविषयी। जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होत असताना आजचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आम्ही सर्व ठिकाणी आमचे उमेदवारी अर्ज पक्षांचे अधिकृत उमेदवारांनी भरलेले आहेत आणि आत्ताच आम्ही शिरगाव जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती शिरगाव तळवडा असेल यांचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत। मला विश्वास आहे मागील काळांमध्ये आम्ही केलेली विकास कामं, लोकांपर्यंत आम्ही पोहोचवलेल्या प्रत्येक वैयक्तिक योजना, नितेश राणे साहेब यांच्या माध्यमातून केलेली विकास कामं, नितेश राणे साहेबांचा या मतदारसंघामध्ये असलेला प्रत्येक लोकांबरोबरचा संपर्क याच्या जीवावरती भारतीय जनता पार्टी आणि महायुती 100% यश या निवडणुकीत मिळवणार आहे। कारण ही निवडणूक भारतीय जनता पार्टी सन्माननीय आमचे खासदार नेते नारायणरावजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय आणि आम्ही एक निश्चय केलाय की 100% यश मिळालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही ही पुढील 15 दिवस आम्ही मेहनत घेऊन 100% यश मिळवून आम्ही मोठ्या साहेबांना आम्ही ही जीत देणार आहोत असा आमचा विश्वास आहे। तुमचा आज व्हॉट्सअपला स्टेटस देखील प्रसारित झाला आहे, काय तुमची त्याविषयी चांगला म्हणजे काय भावना आहे? माझा व्हॉट्सअप स्टेटसला व्हायरल झाला। खरं तर मी पुढे जिल्हा परिषद मधून सर्वसाधारण या कॅटेगरीमधून इच्छुक होतो। खरं तर काल दुपारपर्यंत 2:30 वाजेपर्यंत माझ्या नावाची निश्चिती होती असं मला समजलं होतं। कारण मला पक्षाने आमचे नेते सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी मला ग्रीन सिग्नल दिला होता की तुम्ही निवडणुकीसाठी तयार राहा म्हणून, आणि अशामध्येच अचानक एका दबाव तंत्राला बळी पडून माझी उमेदवारी मला नाकारली। खरं तर मला या नाकारल्याबद्दल मी दुःख वाटतंय, कारण का तर मी 24 तास पक्षासाठी किंवा आपल्या जे काही ध्येय धोरण आहेत त्याप्रमाणे काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर दबाव तंत्राला बळी पडून माझी उमेदवारी गेली असेल तर त्याचं दुःख मला आहे। मी निश्चितच नाराज नाही, नाराज होऊन मी थांबणाऱ्यांपैकी नाही। त्याच्या पहिलं पण माझं पुढचं स्टेटस तुम्ही बघितलं असाल की त्यामध्ये स्टेटसमध्ये पण मी स्पष्ट असं म्हटलंय की संघर्षाच्या काळामध्ये मी थांबणारा नाहीये आणि संघर्षाच्या काळात मी पुन्हा फिनिक्स पक्षासारखी उभारी घेईन। कारण मला माझ्या कार्यावरती, माझ्या सर्व कर्तृत्वावरती विश्वास आहे। त्याच्यामुळे मी नाराज होणाऱ्यांपैकी नाही, पण निश्चितच माझा विश्वास जो आहे तो थोडासा या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न अशा पद्धतीने केला गेलाय। पण त्यांना मी उत्तर देतोय की तुम्ही किती जरी माझ्या विरोधात कटकारस्थान केलात तरी पण मी फिनिक्स पक्षाप्रमाणेच भरारी घेणार हे तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून सांगतोय। नक्कीच या ठिकाणी संदीप साटम आपल्यासोबत सांगितले आहे की या ठिकाणी ते फिनिक्स पक्षाप्रमाणे या ठिकाणी उभारी घेणार आहेत, उड्डाण करणार आहेत आणि या ठिकाणी आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे ते उड्डाण करणार आहे, काय सांगाल? नाही, मी एकाच विश्वासावर सांगतोय, मी लोकांमध्ये काम करणारा प्रामाणिक कार्यकर्ता आहे। मी पक्षाने दिलेली जबाबदारी इमाने इतबारे प्रामाणिकपणे करणार आहे आणि त्याच विश्वासावरती आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आम्ही ज्या पद्धतीने लोकांची विकास कामं करतोय, ज्या पद्धतीने प्रश्न सोडवतो, वैयक्तिक प्रश्न सोडवतोय, हे सातत्याने पुढील काळामध्ये चालू राहील। आणि याच विश्वासावर मी तुम्हाला सांगतोय की केव्हा तरी पक्षामध्ये पक्षाची इच्छा असेल, नेतृत्वाची इच्छा असेल, पण दबाव तंत्रामुळे जे काही मला पक्षाने उमेदवारी आता दिली नाहीये तर निश्चितच असा मी व्यवस्था करेन, माझं कार्य करेन की कुठल्याही परिस्थितीमध्ये मला उमेदवारी द्यावी लागेल किंवा माझा सन्मान करावा लागेल। यामुळेच मी सांगतोय की अशा ह्या जोरावरतीच मी तुम्हाला फिनिक्स पक्षाप्रमाणे मी भरारी घेईन असं मी तुम्हाला सांगतोय। निश्चितच यांचा आपल्या सोबत होते संदीप साटम, कोकण 7 लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड। भारतीय जनता पार्टीचा जय हो, महायुतीचा जय हो।